लेवल बघ गेला गेला अरे चिकन डिनर. यार वसीम छान भूक लागले र, चल काहीतरी खाऊन येऊ. अरे नाशेर हा पाऊस किती पडते बघ, काय बाहेर जाशील खायला. मग काय करायचं? एक काम करताय, हा ऑनलाईन मागवत आहे. मागव मागव ऑनलाईन मागव. एक काम कर, काय 2 पिझ्झा हा आणि 2 बर्गर हा मागव. एक आयडिया आहे, ही मस्त आयडिया आहे. मागव मागव मागव. अरे पण नाशेर हा 3 मागवत आहे, 3 बर्गर आणि 3 पिझ्झा. का 3 कानाला? आपण तो दोघा आहो, एक एक बस होईल आपल्याला. अरे नाशेर तू बोलतोस बरोबर आहे, हा. आपल्या दोघांना बस होती, पण तो डिलिव्हरी बॉय बिचारा इतक्या पावसात येते. सही बोलला. आपण एक एक्स्ट्रा मागूया ना, आपला पण काय फर्ज बनतंय का ना माणूस काय खातील. ही भूक बेस बात बोललीस. मागव मागव, आपण त्याला आहे ना सरप्राईज देऊ. चालेल ठीक आहे, एक एक्स्ट्रा मागवत आहे. भाई नाशिर आणि वशिमचं घर ठेव. ते कोकणी बाई काय? हो कोकणी बाय त्यांचा हा घर. हा काय? हो ठीक आहे ठीक चल. नाशेर आईला वाटतं, चल त्याला सरप्राईज देऊ. चल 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 चल. सर हे तुमची ऑर्डर, 3 पिझ्झा आणि 3 बर्गर. यातलं 2 आहेत आणि यातलं 1 आहे. एक काम कर, ती 2 आहे ना ती आम्हाला दे आणि 1 आहे ना ती तुला ठेव. ठीक आहे? म्हणा कल्ला. अरे यार असून दे, तू इतक्या पावसाची मेहनत करतस आहेस तर बर्गर आणि पिझ्झा आमच्या जोडला गिफ्ट तुला. हा कचरा तुम्हीच खा, मी घरचा खाना खातो, टेस्टी आणि हेल्दी. सबसे अलग सबसे असली डिफरेंट कैलिबर, हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर. हम गेम रखते मुट्ठी में, हाँ जादूगर जादूगर आए बाजीगर बाजीगर.